Thank you. नेक्स्ट पार्टिसिपंट जजेस प्लीज नोट जिव्या जीवन नार्वेकर. आता आमकां एका पेरंटान विचारले की वॉट इज द टाइम लिमिट फॉर फॅन्सी ड्रेस एंड डान्स कॉम्पिटिशन दोगांकूय टाइम लिमिट 3 minutes आसा. जजेस प्लीज नोट नेक्स्ट पार्टिसिपंट जिव्या जीवन नार्वेकर. जिव्या जीवन नार्वेकर. हेलो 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 मैं देवताओं का नहीं, मैं दैवत का पक्ष लेता हूँ. जानते हो क्या है दैवत? धर्म और सत्य के मार्ग पर चलना, मन में दया का व्यवहार रखना, दूसरों के साथ परोपकार करना और अपनी शक्ति सामर्थ्य का उपयोग संसार के कल्याण के लिए करना. रक्षा कीजिए, रक्षा कीजिए प्रभु, रक्षा कीजिए, रक्षा कीजिए प्रभु, रक्षा कीजिए. आप सभी बहुत ही दिव्य घटना के साक्षी बनने जा रहे हैं. जाओ गरुड़ राजा, शीघ्र चलो. गजेंद्र करुणा से पुकार रहा है. गजेंद्र को मगरमच्छ से बचाना है. गरुड़ राजा, आपको पता है क्या? गजेंद्र को मोक्ष देना है. वैसे ही मगरमच्छ को अगस्त्य ऋषि के श्राप से मुक्ति देनी है. गरुड़, तुमने सिद्धि प्राप्त करके भी धैर्य का परिचय दिया और मेरे लिए अपने आप को पूरी तरह समर्पित किया. मैं इससे बहुत प्रसन्न हूँ. अनंत काल तक जब जब मेरी पूजा की जाएगी तब तब तुम्हारा वर्णन जरूर होगा गरुड़. गरुड़, आज तुम केवल मेरे वाहन ही नहीं बने. जिस प्रकार घंटी के मधुर स्वर कानों में प्रवेश कर सुख का अनुभव देते हैं, वैसे आज तुमने मेरे हृदय में प्रवेश किया. इसीलिए आज के बाद सदैव मेरे हर मंदिर में घंटी के रूप में आप ही विराजमान होंगे. गरुड़, गरुड़, तुम्हारी तरह जो भी भक्त अपने आप को पूरी तरह मुझे समर्पित कर देगा तो उसका कल्याण मैं सदैव करूंगा. Thank you. या शिल्या बाय जिव्या जीवन नार्वेकर. नेक्स्ट पार्टिसिपंट जावन आसा मिष्टी राजेश सावंत. जजेस प्लीज नोट नेक्स्ट पार्टिसिपंट मिष्टी राजेश सावंत. जजेस प्लीज नोट हे जावन आसा मिष्टी राजेश सावंत. हाच्या फाटल्यान त्रिवेणी सुतार हांणी रेडी रावचे. समय को भी समय देता हूँ. जो सत्य है वही शिव है, जो शिव है वही अनंत
रही हूँ और धर्म के लिए विनाश। मेरी तपस्या में शक्ति है और मेरी दृष्टि में न्याय। महाकाल का डमरू बजे तो अधर्म का नाश हो। मैं महाकाल हूँ, मैं स्वयं हूँ, मैं महाकाल। या शिल्ले बाय मिष्टी राजेश सावंत हाच्या फाटल्यान तुमच्या मुखार येता बाय त्रिवेणी सुतार. जजीस नेक्स्ट पार्टिसिपंट त्रिवेणी दगडू सुतार. ताच्या फाटल्यान आरवी तलावलीकर हाणे रेडी रावचे. हेलो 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 माझं नाव मनबाई, पण लोक मला झाशीची राणी लक्ष्मीबाई ओळखतात. आज तुमच्या समोर मी फक्त एक स्त्री नाही तर एक रणरागिणी म्हणून उभी आहे. मी राणी लक्ष्मीबाई, झाशीची राणी, ज्या भूमीवर माझं बालपण गेलं त्या भूमीच्या रक्षणासाठी मी प्राणाची बाजी लावायला तयार आहे. ब्रिटिशांनी आमचं राज्य घेण्याचा प्रयत्न केला, पण ते विसरले की मी एका योद्ध्याची मुलगी आहे. मी झाशीच्या स्वाभिमानाची प्रतिमा आहे. माझा राज्य मुकुट हीच माझी ताकद आहे आणि तलवार हीच माझी ओळख आहे. स्वातंत्र्यासाठी लढणे हेच माझे कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य मी पूर्ण करीनच. ब्रिटिशांनी आमच्या मातृभूमीवर आपलं राज्य थोपवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही ते मान्य केले नाही. आमच्या झाशीवर अनेक प्रकारे तोड उत्तर दिलंय. माझ्या हाताची तलवार फक्त लोखंडाची तोड उत्तर दिलंय. माझ्या हाताची तलवार फक्त लोखंडाचा तुकडा नाही तर हा आहे माझा स्वाभिमान, हा आहे स्वातंत्र्याचा नारा. माझी झाशी कोणालाही देणार नाही, हा आहे माझा निर्धार. जोपर्यंत माझ्या हाताची तलवार आहे तोपर्यंत माझ्या झाशीचं स्वातंत्र्य कुणीही हिरावू शकत नाही. मी स्त्री आहे म्हणून कमजोर नाही, माझ्या अंगाची शक्ती ही अद्भुत आहे. मी झाशीचा अभिमान आहे आणि हा अभिमान मी कायम जिवंत ठेवेन. माझ्या अंगाचे रक्त हे मातृभूमीची प्रेरणा आहे. मी कोणत्या शक्तीला घाबरत नाही. माझी झाशी कधीच सोडणार नाही आणि तिचं रक्षण करत राहील. मी राणी लक्ष्मीबाई प्रतिज्ञा करते की माझ्या अंगात जोपर्यंत रक्त आहे तोपर्यंत मी शेवटच्या श्वासापर्यंत लढेन. हर हर महादेव, हर हर महादेव. भाग भाग रे भाग फिरंगी, झांसी की रानी आई है. भाल तिलक और हाथ खड़ग, दुर्गा है काली माई है. या शिल्ले बाय त्रिवेणी सुतार. नेक्स्ट पार्टिसिपंट तुमच्या मुखार येता बाय आरवी तलावलीकर. नेक्स्ट पार्टिसिपंट आरवी तलावलीकर. भुरग्यांच्या हायटीचेर वचनाका आतां एक एकदां एज चड आसता आनी भुरगीं ल्हानूय दिसता किंवा एज कमी आसता, भुरगे लांबूय दिसूं शकता. हांगासर आमी बर्थ सर्टिफिकेट आनी आधार कार्ड ऑलरेडी घेतलेले आसा तेन्ना आमचे कडेन सगळो रिकॉर्ड आसा. हेलो
हेलो हेलो जजीस प्लीज नोट येजावन आसा बाय आर.व्ही. तलावलीकर. हाज्या फाटल्यान अनायशा ज्ञानेश्वर परब हाणें रेडी रावचे. हेलो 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 आदि शक्ति स्वरूपा देवी पार्वती लगाली पूरी शक्ति जलस्थाना न की देवी होकर भी आपकी प्रिय प्रकृति मुझे जकड़ने में असमर्थ रही. कदाचित आपने अपने शत्रु के बल को कम माप लिया. आपने अपनी शत्रु की शक्ति से मुंह फेर लिया. आपने अपनी शक्ति तो पूरी झोंक दी, परंतु मैं और मेरे इस वाहन नागों ने आपकी शक्ति को शांत कर दिया. आपकी प्रकृति से, आपकी आंधी से लड़ गए हम. सिर्फ लड़े ही नहीं, जय भी हो गए. आपसे मनसा महादेव शिव की पुत्री होकर भी शिव का सब कुछ छीन लेगी. इतना ही नहीं, आपसे आदि शक्ति का पद भी छीनूंगी मैं मनसा आपके हर रूप को पराजित करने के लिए सज्ज है. अब आप सज्ज हो जाओ और मेरे इस अस्त्र का आकलन कीजिए. शिव की शक्ति और शिव के मध्य हार जीत होने का निर्णय होने दीजिए. देवी पार्वती आपका वो अस्त्र मेरे इस रुद्र रूप के सामने फीका पड़ जाएगा. अब आप सज्ज हो जाओ और मेरे इस अस्त्र का प्राण सहने के लिए सज्ज हो जाओ. सावधान हो जाओ पार्वती. या शिले बाय आर.व्ही. तलावलीकर. हाज्या फाटल्यान तुमच्या मुखार येता बाय अनायशा ज्ञानेश्वर परब. ताच्या फाटल्यान तनुश्री दत्ता वाडीकर हाणें रेडी रावचे. जजीस प्लीज नोट नेक्स्ट पार्टिसिपंट इज अनायशा ज्ञानेश्वर परब.
ह्या आशिल्ले बाय अनायशा परब. नेक्स्ट पार्टिसिपंट जावन आसा तनुश्री दत्ता वाडीकर. तेज्या फाटल्यान स्मरणिका पवार हाणें रेडी रावचे. जजीस प्लीज नोट नेक्स्ट पार्टिसिपंट इज तनुश्री दत्ता वाडीकर. हेलो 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 हे ऋषि भृंगी, देखो हमें, ठीक से देखो, हम में किन किन रूपों का दर्शन हो रहा है. मैं ही शंकर, मैं ही पार्वती अर्थात अर्धनारी नटेश्वर. परिक्रमा करने से पूर्व मैंने आपको अपने वास्तविक रूप से अवगत कराया. ये मेरा अवतार स्त्री और पुरुष दोनों की समानता का संकेत देता है. जितना महत्व पुरुष का है उतना ही स्त्री का. पार्वती मेरी शक्ति है, उनके बिना शिव कदापि पूर्ण नहीं. आपको यही समानता दिखाने के लिए मैंने ये अर्धनारीश्वर का रूप धारण किया है. हे ऋषि भृंगी, आप तो स्त्री को उपभोग्य वस्तु मानते हो, स्त्री को तुच्छ समझकर अपमानित करते हो. आज आपका पुरुष अहंकार इतना बढ़ गया है कि आपने आदि और शक्ति दोनों को अलग करने की कोशिश की. मैं महादेव की अर्धांगिनी आपको श्राप देती हूँ. आपके शरीर से वो दर्पण नष्ट हो जाएंगे जो आपको एक नारी से प्राप्त हुए हैं, और आपका यही दंड होगा कि आप इसी प्रकार श्राप बनकर रहेंगे. चांपेय गौरार्ध शरीरकाय, कर्पूर गौरार्ध शरीरकाय, दम्मिल्लकाय च जटाधराय, नमः शिवाय च नमः शिवाय, नमः शिवाय च नमः शिवाय. या सगळ्या पार्टिसिपंटां खातीर जोरान एकदा ताळयो जावनी. ह्या आशिल्ले तनुश्री दत्ता वाडीकर. तुमच्या मुखार नेक्स्ट पार्टिसिपंट येता बाय स्मरणिका पवार. तशेंच एकदा हांव बाकीच्या पार्टिसिपंटांची नांवां वाचता. ती हांगासर आसात जाल्यार मातशें बॅकस्टेज रिपोर्ट करचें. दुर्वी धीरज शेटगांवकर, सुरेखा किशोर किनलेकर, प्रणिका पवार, हेलो हेलो साईचनाथ चोडणकर, ऋत्वी नाईक, आराध्या नरसुळे, अनन्या मटकर, कविश चारी, कियान माधव नाईक, मिथिलेश संजय चारी, कविश नव्या गावस, अनन्या रुपेश नाईक. हे जावन आसा स्मरणिका पवार. हाज्या फाटल्यान मिथिलेश चारी हांणी रेडी रावचो. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवभांची माता, भाग्य कोणत्या जून, हिंदवी स्वराज्याची पताका नवी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला. तेव्हा नंदाने रांगोळ्या
वर्णिका पवार. नेक्स्ट पार्टिसिपंट जावन आसा मिथिलेश चारी. मिथिलेश चारी. हाच्या फाटल्यान ऋत्वी नायक हांणी रेडी रावचे. जजीस प्लीज नोट. मिथिलेश चारी. यमराज राव राव खंय धांवता. हांव तुमकां व्हरोंक येवंक ना. तुमकां समजोवपाक येयला. कितें सांगा तुमकां. लोक हेल्मेट आणि सीट बेल्ट लायना म्हणून माझं काम खूप वाडयला. आणि केन्ना तरी सुट्टी दियात म्हाका. जन्मता त्याच दिसा तेचो मरणाचो दीस बरयलेलो आसता. आणि जीवन कितें तुमकां व्हिडिओ गेम दिसता. सिरीज स्टार्ट जातली आणि मरण कितें तुमचे सोयरे की तुमकां सांगून येतले. सोयरे सुद्दां खंय तुमकां सांगून येता. म्हणून सांगता की जीवन सांबाळून वापरा. आणि हांव यमराज मृत्यूचो देव. हांव कर्माचो न्यायाधीश. हो आशिल्लो आमचो कूल असो यमराज. आणि तुमच्या मुखार नेक्स्ट पार्टिसिपंट येता ऋत्वी संतोष नाईक. जजीस प्लीज नोट. ऋत्वी नाईक. ताच्या फाटल्यान आराध्या नरसुले हांणी रेडी रावचे. तुमच्या मुखार येता ऋत्वी नाईक. श्री श्रीपाद हाटले कडेन मागता की मातशें हांगासर रजिस्ट्रेशन काउंटरा कडेन रिपोर्ट करचे ऑन अर्जंट बेसीस. जजीस प्लीज नोट. हे जावन आसा ऋत्वी नाईक. हॅलो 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 हॅलो
लाल नेत्र रक्त से भरे, केश मेघ से घिरे, क्रोध से सना हुआ प्रचंड वेग नृत्य का, पूजा सहस्त्र वाक्य की, हरे असंख्य पात्र की, जय महाकाली, जय महाकाली, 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 जय महाकाली, जय महाकाली, महाकाली, महाकाली। द नेक्स्ट पार्टिसिपंट येता बाय आराध्या नरसुले. त्याच्या पयलीं हांगासर एक स्पॉट प्राइज आसा. ज्या बायलेची साडी सामकी मल्टी कलर आसा पळय तिणे मातशें स्टेजीर येवचें बेगीनच्या बेगीन. एक स्पॉट प्राइज. खूब बायलां आसात बऱ्यो बऱ्यो साडयो न्हेसल्यात. मल्टी कलर साडी कोणी न्हेसल्या तिणे मातशी स्टेजीर येवचें. ऑरल्स अशें करूं शकता की सगळ्यांत चड रंग त्या साडयेचेर आसात. फुलां आसूं पानां आसूं कितें आसलें चलता, पूण सगळ्यांत चड रंग ज्या साडयेचेर आसा पळय ताणें मातशें फुडें येवचें. जजीस आर ऑल्सो अलाउड. प्लीज यू आर मोस्ट वेलकम. आनी कोण आसा फुडें येवचें? हांव सहयोग मित्र मंडळाचे सेक्रेटरी श्री श्रीपाद हाटले कडेन मागता की ताणें हो प्रायज दिवचो. हू इज द विनर? क्लियर कळटा हांगासर. बाय स्नेहा शेट नाईक हे आमचे विनर जावन आसा. मागीर तुका प्रायज दिवचें. जोरात ताळयो जावनी. तुमच्या मुखार येता नेक्स्ट पार्टिसिपंट 7 to 12 इयर्स फॅन्सी ड्रेस बाय आराध्या नरसुले. हेलो हेलो आराध्या नरसुले. हेलो हेलो जोरात ताळयो जावनी. नेक्स्ट पार्टिसिपंट तुमच्या मुखार येता. दुर्वी धीरज शेटगांवकर. रेडी आसा? नेक्स्ट पार्टिसिपंट जावन आसा प्रणिका पवार. हाच्या फाटल्यान कवी चारी. हेलो हेलो
हॅलो हळगिरी नावचे कविश चारी इज द नेक्स्ट पार्टिसिपंट. आता तुमच्या मुखार येता ते बाय प्रणिका पवार. मी छत्रपती शिवाजी महाराजांची सून येसूबाई बोलत आहे. जा जाऊन सांग तुझ्या बादशाला महाराष्ट्र झुकत नाही. शिवछत्रपतींचा स्वराज्य नमत नाही. स्वराज्याचा मावळा कधी खाली बघत नाही. तो नजरेला नजर भिडवणारा आहे. रक्ताच्या कारंजात झुलणारा आहे. जा जाऊन सांग तुझ्या औरंगजेबाला जेवढा तू छत्रपतींचा छळ करशील तेवढा मरण यातना तुला भोगाव्या लागतील. महाराष्ट्रातील मावळे एक होऊन तुला इथनं जिवंत जाऊ देणार नाही. रायगडाच्या वाटेत जाऊ नकोस. तो काय मातीचा ढिकूळ नाही. तो रावणापासून निर्माण झालेला शिवछत्रपती ते लढवय्याचे संस्कार केलेला योद्धाचा आहे. ही धमकी नाही, हे वास्तव आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद. खूप सुंदर. नेक्स्ट पार्टिसिपंट तुमच्या मुखार येता बाप कविश चारी. जजीस प्लीज नोट कविश चारी. हाज्या फाटल्यान जर कोण रेडी आसा जाल्यार मातशें रिपोर्ट करचे बॅक स्टेज. हॅलो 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 हॅलो. लंकेश्वर दशकंठ रावणा हे वानर, तू तुच्छ मानव की शक्ति से रावण को डरा दे. रावण जिसे ब्रह्मांड स्वयं भगवान शिव से शक्तियां प्राप्त हुई है. ब्रह्मा जी के आशीर्वाद से देव दानव यक्ष गंधर्व किन्नर नाग असुर यहाँ तक कि कोई भी युग का प्राणी मुझे नहीं मार सकता. मूर्ख वानर, मैं वही बलवान हूँ जिसकी बजाओ लीला कैलाश पर्वत जानती है. रावण, हा, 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 हा. रावण हूँ मैं, मुझे कोई नहीं मार सकता. राम तो एक साधारण मनुष्य है. तू भी तो उस राम का दूत है ना. जाओ बोला उसे, मुझे भी देखना है कि साधारण मनुष्य मेरी क्या हानि कर सकता है. हा, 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 हा. रावण हूँ मैं, मुझे कोई नहीं मार सकता. हा, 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 हा. रावण परत फॉर्मान आयला. मातशी जोरात एकदा ताळयो धांवया रावणा खातीर. आमी काय रावणाक पळोवंक ना खऱ्यांनी, पण आयज हो रावण खूपच सुंदर आसलो. नेक्स्ट तुमच्या मुखार येता कियान माधव नाईक. जजीस प्लीज नोट नेक्स्ट पार्टिसिपंट इज कियान माधव नाईक. उरलेल्या पार्टिसिपंटांची मातशी एकदा नावां अनाउन्स करता. जर तुम्ही रेडी आसा जाल्यार मातशी हांगासर रिपोर्ट करची. दुर्वी धीरज शेटगांवकर, सुरेखा किशोर किनलेकर, साईचनाथ चोडणकर, अनन्या राजेश मटकर, नव्या गावस, अनन्या रुपेश नाईक. माम सर्वभूतानां विधि पार्थ सनातनम बुद्धिर्बुद्धिर्मतम अस्मि तेजस विनामहम. मी सर्व जीवांचा ब्रह्म बीज आहे. मीच बुद्धिमानाची बुद्धी आणि बलवानांचा बल आहे. मीच तो अभिलाषी परमात्मा.
मीच मत्स्य होता आणि मी वामन अवतार देखील. मी परशुराम आणि मी रामचंद्र देखील. मी ब्रह्मा विष्णू महेश आणि मी सरस्वती काली व लक्ष्मी. मी ना पुरुष ना स्त्री ना नपुंसक. मी ना शरीर ना शरीराचे कोणतेही अंग. मी ज्ञान सृष्टी चैतन्य परब्रह्म. मी सर्व काही आहे आणि मी काहीच नाही. अहम आत्मा गुणाकेश सर्वभूताशय स्थित. अहम दिश्च मध्यम च भूतानामंत एव च. अहम सर्वस्य प्रभवो मतः सर्व प्रवर्तते. इति मत्वा भजन्ते मां बुधा भावः समन्विता. वेदामध्ये मी सामवेद, देवामध्ये इंद्र आणि धनामध्ये कुबेर, पर्वतामध्ये सुमेरू आणि ध्वनीमध्ये ओंकार, मुनीमध्ये कपिल, वृक्षामध्ये पीपळ, गजामध्ये ऐरावत, पक्षामध्ये गरुड आणि गायीमध्ये कामधेनू. या युद्धभूमीवर उपस्थित सर्वांचा मृत्यूचे रूप घेऊन बीज सुभा आहे अर्जुना. जर तू शस्त्र उचलले नाहीस तरी सुद्धा मी त्यांचा नाश करीन. मोह सोडून दे आणि धर्माच्या रक्षणासाठी आपले कर्तव्य कर. उचल उचल तो गांडीव धनुष्य आणि युद्ध कर. युद्ध कर अर्जुना, युद्ध कर. या वयाचे इतके स्पष्ट आणि शुद्ध उच्चारण करप हे खूप डिफिकल्ट असा. एकदा प्लीज जोरात टाळ्यो जाऊन या भुरग्या खातीर. वर शिल्लक इयान माधव नाईक. इट्स व्हेरी डिफिकल्ट. नेक्स्ट पार्टिसिपंट इज अनन्या रुपेश नाईक. रेडी असा? अनन्या रुपेश नाईक. Judges, please note. Next participant is Ananya Rupesh Naik. मैं संपूर्ण जगत हूँ, विकराल काल हूँ. पृथ्वी मैं हूँ, आकाश भी मैं ही हूँ. बंधन में हूँ, मुक्ति में. कालकूल विष और अमृत भी मैं ही हूँ. मैं ही ब्रह्मा, मैं ही नारायण. मैं पुरुष, मैं ही स्त्री. मैं ही हूँ अर्धनारी नटेश्वर. मैं महादेव हूँ. या शिल्ले बाय अनन्या रुपेश नाईक. जोरान एकदा ताळ्यो जाऊन या भुरग्यां खातीर. तुमच्या मुखार नेक्स्ट पार्टिसिपंट येता बाय नव्या गावस. जजीस प्लीज नोट. नव्या गावस.
थँक्यू. ध्रुवी धीरज शेटगावकर, सुरेखा किशोर किनलेकर तशेंच अनन्या राजेश मटकर ही जर भुरगीं हांगासर ऑलरेडी आसात जाल्यार मातशें रिपोर्ट करचें, कित्याक आमी 4-5 फावटी नांवां वाचलीं पण तुमी आजून कांय येवना. सो अदरवायज वी वील हॅव टू मूव ऑन विथ डान्स कॉम्पिटिशन. बट ताच्या पयलीं हांगासर 10 मिनटां पावणी जातली. हांव एकदां एज ग्रुप 3 to 6 years डान्स कॉम्पिटिशनाची नांवां वाचता, तांणी मातशी बॅक स्टेज रिपोर्ट करचें. अद्विता अजित पेडणेकर, आराध्या दर्शन कदम, द्विजा नाईक, कियांश राजदीप नाईक, नुरवी नितेश कांदोळकर, ऋत्वी रुपेश मटकर, जिजा गांवस. बॅक स्टेज रिपोर्ट करचे. एक 10 मिनटां पावणी जातली, मागीर आमी डान्स कॉम्पिटिशनाक सुरवात करतली. जजीस प्लीज नोट एज ग्रुप 7 to 12 years फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन सोंपलेलें आसा. Hello. Hello. 1, 2, 3. Check. Hello. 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 आवाज येता? आवाज? पावणी चालू करता. मंडळी केळी. मंडळी केळी आहे. 200 रुपया पावता.
₹300 पावता मंडळी केळी ₹300 पावता आमच्याकडे
you